जाऊले आता जाऊले पहिलंच विनर डिक्लेअर केलं नाही. माझ्या फुगड्या घेतल्या मीठ मोहऱ्यानी त्याची दृष्टी म्हातारे सांभाळा आवडलंच तुझी पडवळच झाला त्याचा. पोरी पिंगा पोरी पोरी पिंगा अरे आम्ही पुढे केलं जगभर गाजणार फुगडे. हा धू काय तर धू लवकर धू थांब. ते मेन कलाकार बघा. गणपती बाप्पा मोरया. मंडळी तुमचा पुन्हा एकदा स्वागत आहे नवीन व्हिडिओत. बघा आता भजन होऊन गेला. आता बघा तकडे फुगडे चालू आहेत. चला बघूया.
हे नाच नदीच्या किनारी सूर्या भात ग सूर्या भात जाविले आता जाविले सूर्या भात नाच हा आता बरोबर झालं हात ग सव्वा हात नाच केसर सव्वा हात ग सव्वा हात मी बाई पडल चिखलात ग चिखलात मी बाई पडल चिखलात ग चिखलात माझ्या बंधूने दिला हात ग दिला हात माझ्या बंधूने दिला हात ग दिला हात किसवायनी दोडका की मदन दोडका किसवायना केली होती ती लोणी फुगली ती झाली माझं पटन घे बाय हो आमची फुगडी गुल्लेदार गुल्लेदार जाऊ माझा गुल्लेदार आमची फुगडी गुल्लेदार फुगड्या पा मंडळी जावं आता म्हणून बघा म्हणता जावा जावांचे फुगडे पा पहिलाच विनर डिक्लेअर केले नाही त्याच्यावर कोण नाही ना टप देव नीतू आहे आता नीतू अग अग चौथी माझ्या पाटल्या घेतल्यास काग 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 अग अग चौथी माझ्या पाटल्या घेतल्यास काग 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 अग अग चौथी माझी नथ घेतलीस काग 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 अग अग चौथी माझ्या फुगड्या घेतल्या काग काग अग अग चौथी माझ्या फुगड्या घेतल्यास काग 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 अग अग चौथी माझ्या नाचोळ्या घेतल्यास काग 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 अग अग चौथी माझ्याशी म्हणतीस काग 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 आता आईला पहिला फुगडी फेऱ्यांची फुगडी करतात एन्जॉय करा ऐलमा पैलमा गणेश देवा ऐलमा पैलमा गणेश देवा माझा खेळ मांडू दे करीन तुझी सेवा माझा खेळ मांडू दे करीन तुझी सेवा माझा खेळ मांडीला वेशीच्या दारी माझा खेळ मांडीला वेशीच्या दारी गणेश पूजिला पाटच्या पारी गणेश पूजिला पाटच्या दारी अक्कड पूजिता आभाळ भरलं पूजिता पूजिता आभाळ भरलं धरणी मातेच्या कुशीत शिरलं धरणी मातेच्या कुशीत शिरलं अक्कड माती चिकण माती माती जो म्हणावी माती जो म्हणावी अक्कड माती चिकण माती माती जो म्हणावी
बाई तबकी सजवाव्या, तबकी सजवाव्या. असे तबक सुरेख बाई पालखी सजवावे, पालखी सजवावे. असे तबक सुरेख बाई पालखी सजवावे, पालखी सजवावे. अशी पालखी सुरेख बाई माहेरी धाडावी, माहेरी धाडावी. अशी पालखी सुरेख बाई माहेरी धाडावी, माहेरी धाडावी. असे माहेर सुरेख बाई नक्षी ती काढावी, नक्षी ती काढावी. असे माहेर सुरेख बाई नक्षी ती काढावी, नक्षी ती काढावी. बारा घरच्या बाऱ्या जणी जमल्या अंगणी, बारा घरच्या बारा जणी जमल्या अंगणी. अंगणात रंगली ग माहेरची गाणी, अंगणात रंगली ग माहेरची गाणी. चौसोपी चौसोपी माझ्या माहेरा, चौसोपी चौसोपी माझ्या माहेरचा वाडा. मिठ मोहऱ्यानी त्याची दृष्ट कोणी काढा, मिठ मोहऱ्यानी त्याची दृष्ट कोणी काढा. माहेरची होची आता तू एक पाहुणी, माहेरची होती आता तू एक पाहुणी. अंगणात रंगली ग माहेरची गाणी, अंगणात रंगली ग माहेरची गाणी. अंगणात रंगली ग माहेरची गाणी. तुळशी तुळशी ग तू वाऱ्याने डोलशी, तू ग वाऱ्याने डोलशी, वाऱ्याने डोलशी ग तुझा जन्म कोठे झाला ग, तुझा जन्म कोठे झाला. एका नदीच्या काठाला नि एका माडे पाहिला ग, एक माड उगवला, एक माड उगवला. एका साधूने पाहिला, एका साधूने पाहिला. साधूने पाहिला निमाड तुळशी पडला, निमाड वृंदावनी पडला. साधूने पाहिला निमाड वृंदावनी लाविला, निमाड वृंदावनी लाविला. वृंदावनी लाविला निनाव तुळशी ठेविले, निनाव तुळशी ठेविले. वृंदावनी लाविले निनाव तुळशी ठेविले, निनाव तुळशी ठेविले. तुळशीला घालील पाणी नित्याची जन्मोजन्मी वाणी, नित्याची जन्मोजन्मी वाणी. तुळशीला घालील फुले नित्याच्या अंगणी खेळतील मुले, नित्याच्या अंगणी खेळतील मुले. तुळशीला घालील बंधन नित्याचा हरिनामाचा छंद, नित्याचा हरिनामाचा छंद. त्याच्या कपाळी कायम झिंड्या, तुळशीची करील निंदा नित्याच्या कपाळी कायम झिंड्या, त्याच्या कपाळी कायम झिंड्या. तिघांची पोळी पकडा, पकड चौघींची पोळी. इकडे इकडे बरी जमणार आहे तुला. अशी घे, तू इकडे काय, तू इकडे काय काकी अशी हात कर, अशी तुझे अशी हात कर, क्रॉस करा. अरे पकडा, असे उलटे सुलटे असे पकडा.
दादगीची फुगड्या कागड्या नाहीतर तुम्ही उठून जा. म्हातारे सांभाळा. अरे अगं जरा थांब. तिला घे ना न्यायालय. अगं तू अशी उभी आहे. हात तोडशील. बघ 3 पावलं पुढे 3 पावलं मागे. 1 2 3 मी म्हणते अडवळ घुम पडवळ घुम. 2 कर. अडवळ घुम पडवळ घुम. पडवळच्या फेलीवर पाय कसा ठेवू पाय कसा ठेवू. नागिणीच्या फुलावर दिवा कसा लावू दिवा कसा लावू. अडवळ घुम पडवळ घुम. तिचे मान आवडलं शिव. मान आवडलंच तिचे. पडवळच झाला त्याचा. बरं मी घुमते तशी घुम. तुम्ही पण घ्या इथे. लाडू बिडू चाय. नकुल्या बाई नकुल्या चंदनाच्या टिकुल्या. एक टिकली उडाली गंगे जाऊन मिळाली. गंगेला लोंढा भिजला माझा गोंडा. गोंड्यात झाली काळ्या भाऊ माझा शिपाया. शिपायाने केली बाय मोठी झाला. जावा जवांची फुगडी जाबाईच्या गवतीच्या. जावा जवांची फुगडी या तुम्ही पण या. नुसतं असं करायचं. इकडे इकडे एक पाय इकडे ए तुम्ही उंच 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 तुम्ही बघा. ती काकीला घे ना. तू काकीला घे ना. ही काकी तू ये. इकडे बघा. उजव्या पायला उजवा पाय डाव्या पायला डावा पाय. परत पुढे. हा असं आणि असं आणि असं. फू बाय फू फुगड फू. चला चालू करूया. स्टार्ट. दंड फुगडी दंडाची बाई माझ्या धीराची. असा धीर नेसुका खोबऱ्याचा किसुका. दंडन फुगडी दंडावर जाय गो. दसऱ्याला जोडी दिवाळीला जाय गो. दिवाळीला जाय. ए तुमची दंड फुगडी तुम्ही तयार राहिला. ए पहिला डान्सचा क्लास चालू होणार होता. पिंगा ग पोरी पिंगा ग पो. समोर उभे समोर उभे समोर. 3 इकडे 3 वय उभी राहा. नाही गो दी गो गो तू इकडे 3 4 झाली ना. बाय बाय तू थांब इकडे. बाय ते पुढे मध्ये आणि मग बाय प्लीज करूया. बाय हां स्टार्ट. काय करत होता आपण. आंबा पिकाला काय करतो. काय करायला पिंगा झाली ना. पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा पिंगा. थांबा आम्ही आधी करतो तोपर्यंत पिंगा ग पोरी कर काकी. उभे राहणार ना तेव्हा तुम्ही करायला. या बाजूने करायचं ना. तुम्ही या बाजूने करा. आम्ही या बाजूने करतो. लेफ्ट राईट. हा आणि आम्ही या बाजूने करतो. हा चल 1 2 3 स्टार्ट. पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा. मंडळी आता मी पण पिंगा खेळू जातोय. घरचेच आता मंडळी. धर पकड. आमचा भाव आहे.
पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा माझ्या पिंग्याने तुला बोलवली रात जागिवली पोरी पिंगा पिंग्याने मला बोलवली रात जागवली पोरी पिंगा माझ्या पिंग्याने तुला बोलवली रात जागिवली पोरी पिंगा पिंग्याने मला बोलवली रात जागिवली पोरी पिंगा माझी मुलगी ग बीकॉम झाली ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा तुम्हाला उघडा इथे उघडा आम्ही करते अटुशा पण करूया बरोबर या चारच वेळा करायचं 1 2 3 स्टार्ट अरे आम्ही पुढे खाली आम्ही मागे गेल्यावर तुम्ही पुढे या चल 1 2 3 स्टार्ट आटुशपण बाई नटूश बोलला घालू बाई नटूश आटुशपण बाई नटूश पाण्या घालू नटूश आटुशपण बाई नटूश पाण्या घालू नटूश मला फक्त कसं वाटते किस बाई किस दोडका किस किस बाई किस दोडका किस दोडक्याची फोड लागली गोड आणि कतोड बाई आणि कतोड आठमुड केलं पाठमुड केलं सासूच्या भ्यानं सांनीला ठेवलं आता कसं नेऊ बाई खुशीनं खाल्लं किस बाई किस दोडका किस किस बाई किस दोडका किस किस बाई किस किस बाई किस बाई किस एक दोन तीन एक दोन तीन चला पुढे एक दोन तीन एक दोन तीन पुन्हा एक दोन तीन एक दोन तीन पिकतो रस गळतो कोकणच्या दारी आम्ही झिम्मा खेळतो झिम पोरी झिम कपाळाचं झिम झिम गेला फुटून पोरी आल्या उठून सर सर गोविंदा येतो मजवर गुलाल फेकीतो या गुलालाचा आमच्या वेण्या झाल्या आमच्या वेण्या मोगळ्या सोनाराच्या सावळ्या घडव घडव रे सोनारा माळी गोल्याच्या बिलवरा बिलवराला किरक्या आम्ही बाई नैरी लाडक्या लाड सांगू बापाला मोती मागू बापाला दोन तीन बैलांची लागली जोडी ओ लागली जोडी माझे मायल पांजोडी इतकी पांजोडी हरवली हरवली धाक्या दिराला गवसली गवसली धाक्या दिराने काय मज केले दोन तीन चाबूक चमकाविले चमकाविले ये बाई चाबूक दूरच्या दुरी दूरच्या दुरी माझे माहेर पंढरपुरी व पंढरपुरी पंढरपुराच्या काय काय साले व काय काय साले पंढरपुरीच्या बांगड्या साजे व बांगड्या साजे येता जाताना काळकुळ वाजे व काळकुळ वाजे
दर्यावरी थांब 1 2 3 बापरे. आणि मग स्वतःचं वजन दुसऱ्याच्या अंगावर ठेवायचं. आता हे बघा होडी होडी फुगडी. माझी डोले रे डोले अरे वा अरे वा. नाव डोले दर्यावरी माझ्या तालुक्याचे कणकवली गाव. नाव डोले दर्यावरी माझी डोले डोले रे नाव. ताकद ताकद लाव. अरे बाप रे लय भारी आहे. हे जगभर गाजणार आहे फुगडे. हे टाळ्या मारा सर्वांनी दीपासाठी आणि सुखदासाठी. अरे वा एक नंबर. सासू सुनेची धुणी धुणी फार जुनी फुगडी आहे आणि सुनबाई खूप रागारागाने सासूच्या रागारागाने. हा धू धू काय तर धू लवकर धू. हा आवाज येऊ कोयो खालच्या रूमला आवाज जातो लो. हा काय ना घेणार तू. ह्या काय करतात त्या बघा नाही म्हणता. आम्ही घालतो. फुगडी मी लगेच पकड पकड असं कर. परी काय नाचते. अरे अरे बापरे परीला मजा आली. सारथी पायाशे उचलून टाकायचे. ए फुल अरे बाबा थांबा. तिचे हात तेलकट आहे घाबरतो तो. हे आमच्याकडे मंगळवारी यायचं आहे तुम्ही सगळ्यांनी. तू जाणार ना उद्या सोमवार ना. मंडळी बघा घामान भिजली. आमचे मेन कलाकार बघा. आकडचं नाव काय. इकडे श्वेता राणे. आमचे मेन कलाकार श्वेता राणे श्वेता अरविंद राणे माहेरून दीपा कदम. आणि ऋषीची बहीण. हा आमची बहीण मानली नाही राखी बांधलेली. हा आणि ही आमची वनिता जी तुम्ही ओळखतातच. ही आमची जयश्री काकी. याची आई समृद्धी काकी. पुन्हा दीपा काकी लागतात अशी आता नात्यान. ही सुखदा काकी. हा यो बहिणी लागतात.